Tanga awan लागतं मग ते ना ते सोडलंय आणि कोणा जायचंय बा ते चिरी चिरी किरी किरी पिरी पिरी टेन्शन जाऊन गेलं आमचं झालं टेन्शन होतं ना काल ब्रश पेंटान बुडवून साने म्हणते मारस काल ब्रश पेंटान बुडवून साने म्हणते मारस Tanga oh awan लागतं मग ते ना ते सोडलं आणि कोणा जायचंय बा ते चिरी चिरी किरी किरी पिरी पिरी आणि टेन्शन होतं ना दण्याचे दुकाना काल शू पॉलिश करून वरल्या तुम्ही त्यांगा हो अवन लागतं मग ते ना ते सोडलंय आणि कोणा किरी किरी चिरी चिरी पिरी पिरी टेन्शन जाऊन गेलं आता त्याला टेन्शन ना काल वायर कट करचे इलेक्ट्रिसिटी आणि त्याला टेप घालचे वायर कट करचे टेप घालचे इलेक्ट्रिशियनचे काम भारी इझी तुम्ही त्यांगा हो अवांग मग ते सोडलंय कोणाक जायचंय बा ते चिरी चिरी किरी किरी पिरी पिरी टेन्शन जाऊन गेलं आणि टेन्शन काल इन्कम आउट गोईंग ना जबरदस्त प्रॉफिट